कामगार आणि औद्योगिक कायदा, लेबर अँड इंडस्ट्रियल लॉ, LLB1, सेम द 2nd of March 2024, रुपिटर परीक्षा. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. प्रत्येकी 5 गुण. 1.1 सामान्य निधी आणि राजकीय निधी, जनरल फंड आणि पॉलिटिकल फंड. सामान्य निधी, जनरल फंड. ट्रेड युनियन कायदा 1926 नुसार प्रत्येक कामगार संघटना एक सामान्य निधी राखते. याचा वापर दैनंदिन खर्चासाठी केला जातो. पगार, प्रशासन आणि कायदेशीर प्रक्रियेसाठी खर्च, सदस्यांच्या कल्याणकारी उपक्रमांसाठी. राजकीय निधी, पॉलिटिकल फंड हा एक ऐच्छिक निधी आहे, सामान्य निधीपेक्षा वेगळा. राजकीय हेतूंसाठी वापरला जातो, जसे की उमेदवारांना पाठिंबा देणे किंवा निवडणूक खर्च. यामध्ये योगदान देणे ऐच्छिक आहे, सदस्यांवर सक्ती केली जाऊ शकत नाही. 2.2 सामूहिक सौदेबाजी, कलेक्टिव्ह बार्गेनिंग. व्याख्या. सामूहिक सौदेबाजी ही अशी प्रक्रिया आहे जिथे मालक आणि कामगार युनियनच्या माध्यमातून रोजगाराच्या अटींवर चर्चा किंवा वाटाघाटी करतात. फायदे. औद्योगिक शांतता राखण्यास मदत होते. पगार आणि कामाच्या परिस्थितीत सुधारणा होते. वाद कमी होतात. कामगारांची एकता मजबूत होते. तोटे. वेळखाऊ प्रक्रिया आहे. यामुळे संप किंवा टाळेबंदी होऊ शकते. बलाढ्य युनियनचे वर्चस्व राहू शकते. असंघटित क्षेत्रात प्रभावी ठरत नाही. 3.3 त्रिपक्षीयता, ट्रायपार्टिझम. त्रिपक्षीयता म्हणजे 3 पक्षांमधील सहकार्य. 1. सरकार. 2. मालक. 3. कर्मचारी/कामगार. हे धोरण ठरवण्यासाठी, वाद सोडवण्यासाठी आणि औद्योगिक सुसंवाद राखण्यासाठी मदत करते. 4. स्थायी आदेशांचा कालावधी आणि सुधारणा, ड्युरेशन आणि मॉडिफिकेशन ऑफ स्टँडिंग ऑर्डर्स. औद्योगिक रोजगार स्थायी आदेश कायदा 1946 अंतर्गत. प्रमाणन सर्टिफिकेशन झाल्यानंतर स्थायी आदेश लागू होतात. जोपर्यंत सुधारणा केली जात नाही तोपर्यंत ते वैध राहतात. 6 महिन्यानंतरच सुधारणा करण्याची परवानगी असते. यासाठी संमती किंवा प्रमाणित प्राधिकरणाची मंजुरी आवश्यक असते. 5. निरीक्षकाचे अधिकार आणि कार्ये. समान वेतन कायदा 1976. समान वेतन कायदा 1976 अंतर्गत निरीक्षकाची कार्ये. कामाच्या ठिकाणी प्रवेश करणे, कागदपत्रे आणि नोंदणी पुस्तकांची तपासणी करणे, समान कामासाठी समान वेतन मिळत असल्याची खात्री करणे, तक्रारींची चौकशी करणे, पुरावे गोळा करणे आणि कायद्याची अंमलबजावणी करणे. 6. उपलब्ध अधिशेष, शिल्लक. बोनस देय कायदा 1965. उपलब्ध अधिशेष अवेलेबल सरप्लस बरोबर एकूण नफा, प्राथमिक खर्च, प्रायर चार्जेस. प्राथमिक खर्चामध्ये खालील गोष्टींचा समावेश होतो: घसारा, डिप्रिशिएशन, विकास सवलत, डेव्हलपमेंट रिबेट, प्रत्यक्ष कर, डायरेक्ट टॅक्सेस. 7. बोनस आणि बोनसचे प्रकार. बोनस, पगाराव्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना दिलेली अतिरिक्त रक्कम. प्रकार: वैधानिक बोनस, स्टॅच्युटरी बोनस, किमान बोनस, मिनिमम बोनस, कमाल बोनस, मॅक्सिमम बोनस, उत्पादकता बोनस, प्रोडक्टिव्हिटी बोनस, प्रथागत बोनस, कस्टमरी बोनस. दीर्घोत्तरी प्रश्न. प्रत्येकी 12 गुण. 1. EPF आणि MP कायदा 1952 अंतर्गत प्राधिकरणे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि विविध तरतुदी कायदा 1952 अंतर्गत खालील प्राधिकरणे येतात: केंद्रीय विश्वस्त मंडळ, सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीज. कार्यकारी समिती, केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त, अतिरिक्त उप-प्रादेशिक आयुक्त. निरीक्षक. कार्ये: भविष्य निर्वाह निधीचे व्यवस्थापन करणे, कायद्याचे पालन सुनिश्चित करणे, दाव्यांचे आणि वादांचे निवारण करणे आणि खाती राखणे. 2. वेतन देय कायदा 1936, पेमेंट ऑफ वेजेस ऍक्ट 1936. उद्दिष्टे: वेळेवर पगार मिळणे आणि अनधिकृत कपातीला आळा घालणे. मुख्य तरतुदी: ठराविक वेतन मर्यादेपर्यंत लागू, वेतन कालावधी निश्चित करणे, जास्तीत जास्त 1 महिना, वेळेवर वेतन 7व्या किंवा 10व्या दिवसापूर्वी, कायदेशीर कपात, दंड, गैरहजेरी, कर्ज. प्राधिकरणे: निरीक्षक आणि दाव्यांसाठी नियुक्त अधिकारी. 3. वेतन आणि वेतन कालावधी, वेजेस आणि वेज पिरियड. वेतन कर्मचाऱ्याला पैशाच्या स्वरूपात दिले जाणारे सर्व मोबदले. समाविष्ट: मूळ वेतन भत्ते, वगळलेले बोनस, PF मधील योगदान. वेतन कालावधी जास्तीत जास्त 1 महिना, मालकाद्वारे निश्चित केला जातो. कोणत्याही परिस्थितीत तो 1 महिन्यापेक्षा जास्त नसावा. 4. कंत्राटी कामगारांचे कल्याण आणि आरोग्य. कंत्राटी कामगार नियमन आणि निर्मूलन कायदा 1970 अंतर्गत. कल्याणकारी उपाय: उपहारगृह, कॅन्टीन, विश्रांती कक्ष, पिण्याचे पाणी, प्रथमोपचार. आरोग्य उपाय: स्वच्छ वातावरण, खेळती हवा,
सुरक्षा उपकरणे. जबाबदारी प्रामुख्याने कंत्राटदाराची. कंत्राटदार अपयशी ठरल्यास मुख्य मालकाची प्रिन्सिपल एम्प्लॉयर. 5. बोनससाठी पात्रता आणि अपात्रता. बोनस देय कायदा 1965 अंतर्गत. पात्रता ज्याचा पगार मर्यादित आहे आणि ज्याने किमान 30 दिवस काम केले आहे असा कर्मचारी. अपात्रता फसवणूक, चोरी, दंगलखोर वर्तन किंवा गैरवर्तन केल्यास बोनस नाकारला जाऊ शकतो. 6. ट्रेड युनियनचे अधिकार आणि दायित्वे. ट्रेड युनियन कायदा 1926 अंतर्गत. अधिकार कायदेशीर दर्जा, दावा दाखल करण्याचा अधिकार, नागरी दायित्वापासून संरक्षण, सामूहिक सौदेबाजीचा अधिकार. दायित्वे नियमांचे पालन करणे, निधीचा योग्य वापर, खाती अद्ययावत ठेवणे, कायद्याचे उल्लंघन केल्यास दंड भरणे. 7. प्रसूती लाभ कायदा 1961. मटर्निटी बेनिफिट ऍक्ट 1961. उद्दिष्टे गरोदरपणात महिला कर्मचाऱ्यांचे संरक्षण करणे. मुख्य तरतुदी सशुल्क प्रसूती रजा 26 आठवडे, वैद्यकीय बोनस, स्तनपानासाठी विश्रांती, प्रसूती काळात नोकरीवरून न काढणे. महत्त्व नोकरी करणाऱ्या महिलांची प्रतिष्ठा आणि आरोग्य सुनिश्चित करते. 8. ट्रेड युनियन आणि नोंदणी प्रक्रिया. ट्रेड युनियन कामगारांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी बनवलेली संघटना. नोंदणी प्रक्रिया 1. किमान 7 सदस्यांची आवश्यकता. 2. निबंधकाकडे रजिस्ट्रार अर्ज करणे. 3. नियमावली आणि तपशील सादर करणे. 4. निबंधकाद्वारे पडताळणी. 5. नोंदणी प्रमाणपत्र जारी करणे. परिणाम नोंदणीमुळे ट्रेड युनियनला एक स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व प्राप्त होते. लेबर अँड इंडस्ट्रियल लॉ मार्च 2024 रिपीटर इंग्लिश डिस्कशन as below. 3. Labor and Industrial Law LLB1 S-2 March 2024 repeater. A. Answer the following questions, 5 marks each. Q1 General Fund and Political Fund. General Fund. Under the Trade Unions Act 1926, every trade union maintains a general fund used for day-to-day expenses, salaries, administration, legal proceedings, welfare activities of members. Political fund, optional fund, separate from general fund, used for political purposes like supporting candidates, elections. Contribution is voluntary, members cannot be forced. Q2 Collective Bargaining. Definition. Collective bargaining is a process where employers and workers, through unions, negotiate terms of employment. Advantages. Promotes industrial peace, improves wages and working conditions, reduces disputes, strengthens worker unity. Disadvantages. Time consuming, may lead to strikes/lockouts. Strong unions may dominate, not effective in unorganized sector. Q3 Tripartism. Tripartism means cooperation between 3 parties. 1. Government. 2. Employers. 3. Employees. It helps in policy making, dispute resolution, and maintaining industrial harmony. Q4 Duration and modification of standing orders. Under the Industrial Employment Standing Orders Act 1946, standing orders come into force after certification. They remain valid until modified. Modification allowed after 6 months. Requires agreement or approval by certifying authority. Q5 Powers and functions of inspector. Equal Remuneration Act 1976. Under the Equal Remuneration Act 1976. Enter workplace. Examine records/registers. Ensure equal pay for equal work. Investigate complaints. Take evidence and enforce compliance. Q6 Available surplus. Payment of Bonus Act 1965. Under the Payment of Bonus Act 1965. Available surplus equals gross profit prior charges. Prior charges include depreciation, development rebate, direct taxes. Q7 Bonus and kinds of bonus. Bonus, extra payment made to employees over wages. Kinds: statutory bonus, minimum bonus, maximum bonus, productivity bonus, customary bonus. B. Long answers, 12 marks each. Q1 Authorities under EPF and MP Act 1952. Under the Employees Provident Funds and Miscellaneous Provisions Act 1952, authorities include Central Board of Trustees, Executive Committee, Central Provident Fund Commissioner, Additional/Deputy/Regional Commissioners. Inspectors. Functions: manage Provident Fund, ensure compliance, handle claims and disputes, and maintain accounts. Q2 Payment of Wages Act 1936. Objectives: timely payment of wages and prevention of unauthorized deductions. Key provisions: applies to certain wage limits.
Fixes wage period, max 1 month. Timely payment before 7th, 10th day. Permissible deductions, fines, absence, loans. Authorities, inspectors and authority for claims. Importance. Protects workers from exploitation and wage delay. Q3 wages and wage period. Wages. All remuneration expressed in money payable to an employee. Includes basic pay, allowances. Excludes bonus PF contribution. Wage period. Maximum 1 month. Fixed by employer. No wage period can go beyond 1 month. Q4 Welfare and Health of Contract Labor. Under the Contract Labor Regulation and Abolition Act, 1970. Welfare measures, canteen, restrooms, drinking water, first aid. Health measures, clean working environment, proper ventilation, safety equipment. Responsibility, primarily the contractor, the principal employer if the contractor fails. Q5 Eligibility and disqualification for bonus. Under the Payment of Bonus Act, 1965. Eligibility, employee with salary within limit who has worked at least 30 days. Disqualification, fraud, theft, riotous behavior or misconduct. Q6 Rights and liabilities of trade union. Under the Trade Unions Act, 1926. Rights, legal status, right to sue and be sued, immunity from civil liability, right to collective bargaining. Liabilities, must follow rules, proper fund usage, maintain accounts, subject to penalties for violations. Q7 Maternity Benefit Act, 1961. Objectives, protect women employees during pregnancy. Key provisions, paid maternity leave, 26 weeks, medical bonus, nursing breaks, no dismissal during maternity. Importance, ensures dignity and health of working women. Q8, duration and modification of standing orders. Effective after certification and continues until amended. Modification is permitted after 6 months and requires official approval. Q9 Trade Union and Registration Procedure. Trade Union, association of workers formed to protect interests. Registration under Trade Unions Act, 1926. 1. Minimum 7 members required. 2. Application to registrar. 3. Submission of rules and details. 4. Registrar verifies information. 5. Certificate of registration issued. Effect. The trade union becomes a legal entity. Would you like me to transfer